नमस्कार मैत्रिणींनो, सांचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत सर्वांना आवडणारा दम आलू। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 10-12 मी छोटे बटाटे घेतलेले आहेत, त्याची साली काढून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहेत काळे पडू नयेत म्हणून। 2 मध्यम आकाराचे कांदे मी पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेले आहेत। 1 हिरवी मिरची आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 7-8 लसूण पाकळ्या घेतलेला आहे, 2 चमचे दही घेतलेलं आहे। जास्त आंबट दही घ्यायचं नाही आपल्याला। थोडीशी कोथिंबीर आहे, 1 चमचा धने पावडर आहे, 1-1.5 चमचा लाल तिखट आहे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे फक्त रंगासाठी, 1 छोटा चमचा मी जिरे पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा मी हळद घेतलेली आहे। ही कसुरी मेथी घेतलेली आहे अर्धा चमचा, पाव चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेला आहे, 1 मध्यम आकाराचा टोमॅटो मी बारीक कापून घेतलेला आहे, 1 मोठी मसाला वेलची घेतलेली आहे, 1 तेजपान घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, 1 इंच मी असं दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि 1 हिरवी वेलची घेतलेली आहे। आता मी 1 मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि मिरची आणि कांदा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे। मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे आपलं वाटण। त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला बारीक कापून घेतलेला टोमॅटो वाटून घ्यायचा आहे। टोमॅटो हे मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे। आता आपण बटाट्याला फोकच्या सहाय्याने असं टोचून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी ग्रेव्ही होईल ती छान आतमध्ये मुरली जाईल आणि आपले बटाटे खायला छान लागतील। असं टोचून घ्यायचं आहे सगळ्या बटाट्याला, या पद्धतीने असं टोचून घ्यायचं आहे। सर्व बटाट्याला मी टोचून घेतलेलं आहे। तुमच्याकडे जर का छोट्या आकाराचे बटाटे नसतील तर तुम्ही मध्यम आकाराचे बटाटे घेऊन त्याच्या 4 फोडी करून अशा टोचून घेऊन तुम्ही या पद्धतीने भाजी बनवू शकता। कुकर गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये मी 1-1.5 पळी तेल टाकलेलं आहे। आता हे टोचून घेतलेले बटाटे आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत आणि याला छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे। तुम्ही पाहू शकता आपले बटाटे छान सोनेरी रंगापर्यंत आपण तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत। आता आपण ते काढून घ्यायचे आहेत। आता राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला हे खडे मसाले टाकायचे आहेत। मोठी विलायची थोडीशी फोडून घ्यायची आहे, ते छान फुललं की नंतर आपल्याला बारीक पेस्ट करून घेतलेली कांद्याची ती टाकायची आहे। कांद्याचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे। मध्यम गॅसवर आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आपला कांदा छान पटकन भाजला जाईल। तुम्ही पाहू शकता आपला कांदाही छान परतून झालेला आहे। आता आपण टोमॅटोची प्युरी टाकायची आहे। टोमॅटोची प्युरी ही आपल्याला 4-5 मिनिटांसाठी छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा कच्चापणा कमी होईल। टोमॅटो ही छान तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे। आता आपल्याला पावडर मसाले टाकायचे आहेत। मसाले टाकताना गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपले मसाले छान शिजलेही जातील आणि करपणारही नाहीत। दही छान आपल्याला फेटूनच घ्यायचं आहे आणि मगच ग्रेव्हीमध्ये टाकायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळं राहणार नाहीत आणि छान एकजीव होईल। तर आपले मसाले छान भाजून झालेले आहेत आणि छान तेलही सुटलेलं आहे। आता गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपण फेटून घेतलेलं दही टाकायचं आहे। दही पण आपल्याला छान या मसाल्यांमध्ये परतून घ्यायचं आहे। दही पण मी मध्यम गॅसवरती 1-2 मिनिटांसाठी मसाल्यांमध्ये शिजवून घेतलेलं आहे। आता त्यामध्ये आता आपल्याला फ्राय केलेले बटाटे टाकायचे आहेत। छान आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये।
मसाल्यामध्ये बटाटा छान परतून घेतलेला आहे। आता आपण त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे। मिक्स करून घ्यायचं आहे। साधारण 1 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे। आता आपल्याला गरम मसाला आणि कसुरी मेथी टाकायची आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। एकजीव करून घ्यायचं आहे चांगलं। आता आपल्याला हाय फ्लेमवरती 1 शिट्टी घ्यायची आहे आणि 7-8 मिनिटांसाठी मंद गॅसवरती आपल्याला बटाटा दमवरती शिजत ठेवायचा आहे। कुकरची वाफ पूर्णपणे गेल्यानंतरच आपल्याला झाकण खोलायचं आहे। किती सुंदर रंग आलेला आहे तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला। आता हे छान मिक्स करायचं आहे आपल्याला। आता आपण चेक करायचं आहे आपले बटाटे शिजलेले आहेत की नाही ते। तुम्ही पाहू शकता आपले बटाटे हे छान शिजलेले आहेत। आता यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। आता अर्धा चमचा आपल्याला तूप टाकायचं आहे आणि असंच आपल्याला थोडा वेळ झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे तुपाची चव छान भाजीमध्ये उतरेल। आपली दम आलूची भाजी तयार झालेली आहे, ती आता आपण सर्व करूया। किती छान चमचमीत दिसते तुम्ही पाहू शकता। चवही खूप सुंदर आहे त्याची। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।